विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। हा व्हिडिओ तयार करताना अतिशय आनंद होत आहे। M1 चा रिझल्ट लागलेला आहे आणि आपण जो M1 चा कोर्स घेतला होता त्यातल्या कितीतरी मुलांचे कॉल आले, व्हॉट्सअपला मेसेज आले की फर्स्ट सेमेस्टरला त्यांना M1 मध्ये बऱ्याच मुलांना तर पैकीचे पैकी मार्क आहेत आणि जास्तीत जास्त मुलांना खूप चांगले मार्क आहेत आणि सगळ्यांची एकच मागणी होती की सर M2 केव्हा सुरू करताय, कॉलेजमध्ये शिकवलेलं समजत नाहीये। मी कॉलेजला कुठल्याच नावं ठेवत नाही बरं का, लक्षात घ्या, पण जाऊ दे तो मुद्दा बाजूला ठेवूया। M2 आम्ही 3 जूनला स्टार्ट करतोय। ओके, सह्याद्री ट्युटोरियल्स हे ॲप आहे, आता प्ले स्टोअरमधून ते ॲप डाउनलोड करून घ्या। जी काय फीज असेल 1500 रुपयेच फी आहे, लक्षात घ्या। ती परचेस केल्यानंतर स्टोअर हा सेक्शन आहे, त्याच्यात तुम्हाला एक डेमो लेक्चर पण मिळेल। 3 जून पासून आपण कोर्स स्टार्ट करतोय, ओके, रेग्युलर बेसिसवरती। आता मी तुम्हाला सांगतो काय, हे 2 नंबर आहेत, जगदाळे सर आणि शिवराज थोरात सर यांचा नंबर आहे। याच्यावर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तुम्ही कॉल करू शकता। ओके, मेन मुद्दा काय, आता मी तुमच्यासमोर एक फोटो शेअर करतोय बघा, पुणे युनिव्हर्सिटीचा सिलेबस आहे M2 चा। ओके, पहिला टॉपिक आहे फर्स्ट ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन म्हणूया आपण, ठीक आहे, ऑर्डिनरी डिफरन्शियल इक्वेशन, त्याच्यानंतर त्याच्या ॲप्लिकेशन, इंटिग्रल कॅल्क्युलस, कर्व ट्रेसिंग, सॉलिड जॉमेट्री आणि शेवटी आहे मल्टिपल इंटिग्रल म्हणजे डबल आणि ट्रिपल इंटिग्रेशन। माझा ऐका बरं का, मी काय सांगतो ते तुम्ही तुमच्या सिनियर्सना विचारा। जेव्हा तुम्ही BE कंप्लीट होताय आणि IES एक्झाम असेल, ओके, किंवा तुम्हाला सांगतो MPSC थ्रू तुम्हाला काही पोस्ट असतील, गेट सारखी एक्झाम असेल, नॅशनल लेवलच्या एक्झाम असतील, स्टेट लेवलच्या एक्झाम असेल, मॅथ्सचा पोर्शन कंपल्सरी असतो। कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये इंजिनिअरिंग फील्ड नंतरच्या तुम्हाला इंजिनिअरिंग रिलेटेड एक्झाम ज्या असतील ना त्यात मॅथ्स असणार आहे। ओके, मेन पॉईंट काय आहे की आत्ताच्या स्टेजला पुणे युनिव्हर्सिटीचा हा पोर्शन आहे। मला एका मुलाने सांगितलं की शेवटचे 2 डिलीट आहेत पार्ट, ओके, म्हणजे 4 युनिटच आहेत फक्त, 5वा 6वा नाही आहे। मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, आम्ही तुम्हाला हे सगळं शिकवणार आहे, हे तुम्हाला पुढे उपयोगी पडणारच आहे, लक्षात घ्या। त्याच्यामुळं हा सगळा पोर्शन आम्ही कव्हर करणार आहे। हा झाला पुणे युनिव्हर्सिटीचा। आता मुंबई युनिव्हर्सिटीचा पोर्शन आहे, त्याचा फोटो मी शेअर करतोय। सेम पोर्शन आहे, डिफरन्शियल इक्वेशन, ओके, त्याच्यावर तुम्हाला सांगू का, बीटा गॅमा फंक्शन हे आहे पुणेमध्ये पण ना, बीटा गॅमा, कर्व ट्रेसिंग, मल्टिपल इंटिग्रेशन। ओके, मग एक फक्त लिनियर डिफरन्शियल इक्वेशन विथ कॉन्स्टंट कोएफिशियंट व्हेरिएबल, थोडासा फरक आहे पुणे आणि मुंबईमध्ये। ओके, आता मेन पॉईंट काय की ह्या 2 युनिव्हर्सिटीचा सिलेबस आम्ही 100% कव्हर करणार आहे आणि बाकीच्या युनिव्हर्सिटीचा पण यातला 90% कव्हर होतोच। M1च्या वेळेस आम्हाला 3, 4, 5 युनिव्हर्सिटी असल्यामुळं खूप अगदी M1, M2, M3 चा कोर्स घेतल्यासारखं झालं होतं ते। ओके, आता मी डेडिकेटली ना ठराविक टॉपिक हे आहेत ना हे घेणारच आहेत। जर तुमच्या सिलेबसमध्ये हे टॉपिक असतील तुम्ही जो कोर्स परचेस करू शकताय, लक्षात घ्या। ओके, आता होतं काय बघा, मी तुम्हाला सांगतो, एक बॉन्डिंग तयार झालंय। म्हणजे तुम्हाला सांगतो, मी जी नवीन मुलं जी बघतात त्यांना सांगतोय की लास्ट इयर जेव्हा पहिल्यांदाच लॉकडाऊन सुरू झालं, ओके, बोर्डची एकदम नुकतीच झाली होती मुलांची आणि लॉकडाऊन सुरू झालं, तेव्हा आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पण फ्रिक्वेन्सी वाढली, मुलांशी एक नातं तयार झालं, एक 50 ते 60 हजार सबस्क्रायबर असा एक मोठा क्राऊड, मोठा एक परिवार तयार झाला। मग ही मुलं बरीचशी त्यातली मुलं मला क्रॅश कोर्सला जॉईन झाली। क्रॅश कोर्सची सगळीच मुलं M1ला जॉईन झालेली आहेत। M1च्याच मुलांची रिक्वेस्ट आहे की M2 सुरू करा, मला माहिती आहे M3 पण मला घ्यावंच लागणार आहे। ओके, पण याच्याबरोबर आम्ही फिजिक्ससाठी सुद्धा यावेळेस प्रयत्न करतोय। लास्ट सेमिस्टरला नाही जमलं, पण फिजिक्ससाठी पण आमच्याकडे एक बेस्ट फॅकल्टी आहेत, शुभम सर, लवकरच त्यांचे लेक्चर्स पण सुरू होतील। ओके, गॅरंटीनं म्हणूया आपण, मग तेही आम्ही तुम्हाला कोर्सवर अवेलेबल करून देऊ। त्याची फी थोडी वेगळी असेल, किंचित असेल, लक्षात घ्या, याच्यापेक्षा नक्की कमी असेल। मेन पॉईंट काय की माझी इच्छा आहे की आपण परिवारातलेच आहात, ओके, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत कमी वेळेत मला पोहोचवायचा आहे, यासाठी तुमची गरज लागणारच आहे। तुमच्या जास्तीत जास्त मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा। ओके, तो डेमो लेक्चर आहे ते पण बघा। ॲक्च्युली तुम्हाला डेमो लेक्चर द्यायची काही गरज आहे असं मला वाटत नाही आहे, कारण तुमचा माझा अगदी म्हणूया आपण परिचय आहे, तुम्हाला शिकवण्याची पद्धत माहिती आहे, अगदी सोप्या भाषेत आम्ही ती क्लिअर करतो। ठीक आहे, मग आता मी तुम्हाला कोर्सबद्दल माहिती दिलेली आहे, उत्सुकता आहेच आम्हाला। 3 तारखेची आम्ही पण आतुरतेनं वाट बघतोय। ओके, 3 तारखेला कसं आहे, कोर्सवर म्हणजे स्टोअर ऑप्शनवरतीच व्हिडिओ असल्यामुळं, ओके, तुम्ही तो केव्हाही बघू शकताय, वेळेचं काय बंधन नाही आहे। ओके, मग चला ठीक आहे, करूया चांगला अभ्यास, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद।